फारपूरमध्ये तुम्हा सर्वांना माझा नमस्कार। मी दोडामार्ग तालुका सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं बोलत आहे आणि आमच्या घराच्या मागेच मी परसबागेत काही झाडं लावलेली आहे। झाडं म्हणजे भाजीची आपल्याला रोज जी का उपयोगी पडतात ती झाडं लावलेली आहेत। मी आज तुम्हाला ती झाडं दाखवणार आहे। चला मग बघूया आमच्या काय काय बागेत आहे ते। हे बघा, हे अळूचं पानं आहेत, अळूची पानं। ह्याच्या आपण छानपैकी अळू वड्या करू शकतो, आपल्याला पाहिजे तेव्हा लगेच आपण काढू शकतो। हे बघा ताजी ताजी छान ह्याची अळू वड्या पण होतात। आणि हे केळीचं झाड आहे, केळीची आपल्याला कधीतरी पानं वगैरे लगेच लागतात म्हणून हे केळीचं झाड लावलेलं आहे। आणि या बघूया दुसरीकडे। आणि ही हे वांग्याचं झाड आहे, बघा दोन तीन झाडं आहे पण ह्याला छानपैकी वांगे लागलेले आहेत। हे बघा हे आणि पण भरपूर फुलं पण हे बघा येत आहेत, त्याला अजून कळ्या वगैरे येत आहेत, भरपूर लागले। आपल्याला पाहिजे तेव्हा आपण ताजी ताजी काढू शकतो म्हणून बाजूला मी ही झाडं लावलेली आहेत। बघा हे एक वांग्याचं झाड छानपैकी। आणि ह्याला आम्ही काही खतं वगैरे वापरत नाही, आमचा पोल्ट्री फॉर्म आहे त्याची आम्ही शीड वगैरे आणि गाय आहे गाईचं शेण वगैरे वापरतो। हे बघा आणि हे एक वांग्याचं झाड आहे, ह्याला तर केवढं मोठं लागलेलं आहे। हे बघा केवढं मोठं वांग आहे, मस्तपैकी छानपैकी वांग्याची भाजी पण छान लागते ताज्या ताज्या वांग्याची। आणि ही फुलझाडं हे बघा छानपैकी कुंडेत फुलं पण फुललेली आहे। आणि इकडे जास्वंदीचं झाड आहे, सगळं बाजूबाजूला लावलेलं आहे कारण आपल्याला पटकन मिळायला पाहिजे म्हणून। आणि इकडे कढीपत्त्याचं झाड आहे, हे जास्वंदीचं झाड आणि हे कढीपत्त्याचं झाड। हे बघा कढीपत्ता छानपैकी ताजा ताजा वापरला, या आमटी पण ह्याने छान होते कढीपत्ता। आणि ही हळद आहे, आपल्याला पाहिजे तेव्हा हळदीचं पान वगैरे, ही हळद आहे। हे आमच्या एवढं परसबागेत सगळं काही आम्ही जवळजवळ लावलेलं आहे म्हणजे आपल्याला पटकन मिळू शकतं। हे बघा झेंडूची फुलं वगैरे छान फुललेली आहे। काटे असतात, सावकाश काढायला पाहिजे। बघा झाडच मोडलं काढता काढता। अजून पण आहेत झाडावर आहेत, ते काढली नाही, छोटी आहेत म्हणून ती काढली नाही। बघा आणि तीन वांगी आणि हे आहे मिरचीचं झाड। बघा इथेच आहे, ह्याला लवंगी मिरची म्हणतात। बघा छोट्या छोट्या लागल्या आहे, अजून फुलं वगैरे त्यांना येत आहे। बघा फुलं येत आहे, केवढं मोठं झाड आहे। ह्याला लवंगी मिरची म्हणतात, हे भरपूर तिखट असते, त्याची चटणी पण छान होते। बघा मस्त वेगळी लवंगी मिरची। आणि हे नारळाचं झाड आहे, हे बघा इकडे नारळाचं झाड। बघा नारळाचं झाड आहे, नारळ घेतले चला। तर आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा। वंदे मातरम।